मी कळतो भावना ओळखलं तर एवढा बेकार बोल टाकला ना, एवढा बेकार बोलला रे. तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सूर्य चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आज आहे संडे, रविवार मस्तपैकी. तर पहिल्या सकाळ सकाळ जाऊन आलोय रेशनिंगवर. रेशनिंगचे तांदूळ घेऊन आले, त्याच्यामुळे थोडा असं दिसतोय. तर आल्यावर आता नाश्ता करूया. नाचणीचा डोसा आहे मस्तपैकी. ऋतूने बनवलाय मस्तपैकी नाचणीचे डोसे. आणि सोबत मला आवडते बटाट्याची भाजी. एक नंबर झालेली आहे. तर बघूया. नाही झाली त्याजवळ केस नाही केले मग कसं काय झाली तर असणार 100%. डोसा, भाजी आणि चटणी. खोलीन घे काही सांगू भात. थांबा जरा. बघा चटणी, खोबऱ्याची चटणी मस्त अशी घ्यायची आणि खायची. तर मस्तपैकी आता इकडे आपण नाचणीचा डोसा आणि खाऊया. आणि आपल्याला एक चरण सोबत काम आहे थोडं, तर खाली पण जायचंय काहीतरी. टेस्ट करूया. सुपर. भाजी एक नंबर. नाचणीचे डोसे पण झालेत मस्त. तर काहीतरी नवीन येणार आहे, तुम्हाला कळेल येत्या 2 दिवसात. आज आणि उद्या नंतर कळेल, परवापर्यंत. तर त्याचीच तयारी करायला आम्ही दोघं जाणार आहे खाली. तर नाश्ता करतो आणि नंतर भेटतो. तर यायच्या आधी नाश्ता करून आपल्याला रेडी राहायचं. ओके, तर नंतर भेटूया. काही जे करायचे ते आमचा सेटअप सगळा, म्हणजे जे वस्तू होत्या त्या सर्व आलेल्या आहेत. ते तुम्हाला मंगळवारी ओपनिंग मध्ये दिसेल. आणि आम्ही आलोय शिवच्या घरी. आणखी शिवकडे आलेला आहे नवीन कबाट. ते पप्पा आणि भाऊजी लावतायत. आणि चरण इकडे मँगो मध्ये हात टाकतो. हा बघा, हा बघा, हा बघा. आता याचा नवीन व्हिडिओ काय चालू आहे बघा. तर बघू, इकडे आलेलं आहे सामान, तिकडे आलेलं आहे. तर आता तुम्हाला मंगळवारी जो आपला स्टार्टअप आहे तो दिसेल तुम्हाला. चांगला छान आहे, सपोर्ट करा तुम्ही. आणि पिल्लू आमचं सांगतो काय करा, हा सबस्क्राईब करा. इकडे नाही दिसणार ना, मग दिसायला पाहिजे ना. करा. तर चला आता आपण भेटू घरी. ओके, आराम करून झालेला आहे. आणि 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 मुंबई आणि RCB ची मॅच चालू झालेली आहे. आणि इकडे गोल्या आलेला आहे, गोल्या. तर आमच्या आता पैज आहे, गोल्या आहे. अरे याने मारला 6. रे. तर इकडे लखनौनी चेन्नई. तर बघू, रोहित शर्माचा चौका आलाय भाई, चौका आलाय, पहिला चौका आलाय. तर गोल्या आणि आमची कोल्याची आहे RCB. काय बोलतो विराट कोहली. आमचा रोहित शर्मा आहे. आणि हा लागावला आहे रे. 2 धाव, 2 धाव, 2 रन आलेले आहेत. तर चला बघूया सूर्याचा कमबॅक होतं का, कारण की 1 विकेट गेलाय. रायन रिकल्टनचा 1 विकेट गेलाय. बघ ना, दिसत नाही का तुला? अरे तो जास्त नाही, 0वरच गेलाय मला वाटतंय. 0 नाही, 2-3 रनवर गेला असेल. तर चला बघूया आजची मॅच कोण जिंकत आहे. आणि RCB हारली पाहिजे. पण दोन्ही पण मॅचच्या टीमा चांगल्या आहेत, आपल्याला दोन्ही आवडतात. पण रोहित शर्मामुळे मुंबई. तर बघूया आता काय होते. बघू आता जरा मध्ये भेटूत राहू आपण. काय बोलायचं तुला? रोहित शर्मा 6 आले. बोलायचं चेहरा मला फेवरेट शॉट मारलाय. फुल शॉट आलाय गाईज, फुल शॉट. तर चला बघू, आज रोहित शर्मा सेंचुरी मारली पाहिजे भाई, मजा येईल. काय बोलू, पुढं आलाय आणि हा बिरकवलाय आणि हा पण गेलेला आहे 6. 2 6 बॅक टू बॅक 6 गेले 2 रोहित शर्माच्या बॅटिंग मधून. तुफानी आज मॅच. बघूया काय करतोय. 2 6 बॅक टू बॅक 2 6. कसं आहे बोलू, हा टेन्शन मध्ये बोलायचा चेहरा पडताना दिसलेला आहे. आणि गाईच रोहित शर्मा गेलाय 22 वर. गोल्या खुश आहे कारण की सूर्या पण 0वर गेलाय.
आणि आम्ही दोघा एकदम काळोख करून एकदम मॅच बघतो, मजा एकदम. आणि नमन धीरनी मारलाय, फिरकावलाय आणि चौका गेलेला आहे. तुला काय म्हणायचंय, ह्या ग्राउंडला 150 स्कोर पण मजबूत आहे, कारण की 10 वर्षांनी या ग्राउंडला रायपूरला मॅच होते आणि पाऊस पण पडलेला आहे काल. तर बघू 4 ओव्हरला 34 आहे, तर त्या दोघांनी खेळलं पाहिजे, 150 प्लस केलं पाहिजे, 250 पर्यंत बस. मग बॉलिंग चांगली पडली ना, मग काय मजा येईल, मजा येईल, मजा. मग याचा चेहरा बघू आपण नंतर. काय बोलतो, बोला, बोल ना काहीतरी. तुला काय वाटतंय, काय वाटतंय तुला या बॉलला काय येईल सांग? डॉट येईल, बघूया आता. चौथ्या ओव्हरचा लास्टचा बॉल आहे, मला वाटतं फिरकवल जरा, एक काहीतरी मारेल. नाही मारला, 1 रन पण नाही आलाय, डॉट आलाय. वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे. डॉट आलाय गाईस, डॉट आलाय. तर चला पुढेच भेटत राहू आपण, पुढे भेटत राहू. लाईट का नाही पेटत आहे, फ्लॅशला काय झालं आपल्याला काय माहिती गाईस, आम्ही दिसतोय की नाही दिसतोय. तर तिला एक जीवनदान भेटलंय आणि बघू पॉवर प्लेला आपला स्कोर झाला की 53 ना 54. आणि आरसीबीचा फॅन इथे आहे. बघूया आज फक्त आपल्याला 175 क्रॉस करायचे, 175 किंवा 150. तर बघू आता. नमन आहे, तिलक आहे 11 वर, नमन आहे 15 वर. पावसामुळे मला वाटतं पिच हे झाले नाही, पण टॉच पण हारलोय आपण. तर बघू आता काय होतंय काय. आणि सिंगल पण नाही काढलाय यार. बघूया किती स्कोर होतो, नंतर भेटूया आपण आता मध्ये मध्ये. तर मित्रांनो 150 क्रॉस झालेला आहे आमचा, 150 क्रॉस सांगितल्याप्रमाणे स्ट्रेट ड्राईव्ह मारलाय तिला. तर तिकडे बनतात मम्मी मस्तपैकी वडे आणि इकडे लसूण साफ होते. आणि आता बघू तिलाची 50 पण झाले आणि भुवनेश्वर कुमार ऑर्डर टाकतोय. भुवनेश्वर कुमारला मारलाय स्ट्रेट ड्राईव्ह. तर बघू 18 ओव्हर चालू आहे, 3 बॉल झालेत, 3 बॉल बाकी आहेत, म्हणजे टोटल आता 12 आणि किती 15 बॉल आहेत ना. 15 बॉल मध्ये किती होते ते बघू ना. 12 आणि 3 बॉल अजून बाकी आहेत नाही, 15 बॉल. 15 बॉल मध्ये बघू किती स्कोर होतोय. आपल्याला 180 पर्यंत पोहोचायचंय, मग यांना आपण डिफेक्ट करूया. 170. अरे 170 का 154 झाले, 16च पाहिजे 170 ला. या ओव्हरला 160 होणार. तर बघूया किती स्कोर होतोय. आणि बावा आमचा डॉट करतोय, काय कळत नाही यार. नवीन बावा, बॉल कुठं आलायस तू, आणि उतरावर मारायचंय. तर बघूया किती स्कोर होते, प्रोजेक्टेड स्कोर. तुला काय वाटतं किती होईल सांग? 170च्या आतमध्ये. 170च्या आत, आता झालंय 154. मी बोलतोय 180. ठीक आहे, चला बघूया. तर गाईज फायनली तिलकने थोडीशी चुकी केली आणि स्कोर झालेला आहे 166 आणि 167 ला विन आहे. तर बघूया 150 तर क्रॉस झाला आपला, ना 170 झालेत ना 180 झालं. 170च्या आतमध्ये. नाही फक्त 170. व्हिडिओ आहे इथं चल. तर बघूया आता मुंबईची बॉलिंग कशी होते. पॉवर प्ले मध्ये 4 विकेट काढले पाहिजे, 4. तर ह्यांची मॅच गेली, काय बोलतो. तर काय तिलकनी आपलं चरनी रिव्ह्यू घेतलाय मला समजत नाही, कसला रिव्ह्यू आहे, पुढे गेलाय. आणि हो वाईट असू शकतो. फेअर डिलिव्हरी बोलतोय, फेअर डिलिव्हरी बघितलं, फेअर डिलिव्हरी. काय कॅल्क्युलेशन मला पण समजलं नाही. डॉट झालाय, मग 167 ला स्पिन आहे. बघूया आता यांचं काय होतंय आणि मुंबईचं पण काय होतंय. ह्या मॅचवर मुंबईचं भविष्य आहे. ओके, तर नंतर भेटूया आता डायरेक्ट सेकंड इनिंगला. जर 3-4 विकेट गेले तर भेटू, नाही तर मग आरसीबी जिंकली, पण जिंकणार मुंबई 100%. चला बोला, चाला जेवाला. तर मित्रांनो कोणी गेलाय 0वर. ये इकडे गोला आला, इकडे ये ना. झाली गाईच, पहिली विकेट गेलेली आहे. आता बघूया अंडर प्रेशर, अजून 2-3 विकेट गेल्या ना मॅच मुंबईची बनणार फुल. तर तो जेवायला गेलाय. पहिल्याच ओव्हर मध्ये 10 धावा आले 4 बॉलला, पण 1 विकेट तर गेले.
तर बघू शकतो आपण. ओ वन बॉल. पिऊ आले ब्रो, तू पिऊ आले. दुसरी विकेट, दुसरी विकेट, दुसरी विकेट. आरसीबी. काय 3 ओव्हरला 2 विकेट गेलेले आहेत. कसं आहे मग? तुमची अरे आमची काय आमची तुमची तुमची किती वर गेली? 35 वर का 32 वर गेली. चल. तर गाईज दीपक चहरच्या 2 विकेट. त्याला आपल्या पण स्पिनर आहे वा. तर बघूया अजून 3 ओव्हर झाल्यात. पॉवर प्ले मध्ये 24 रन झालाय. फक्त 150 क्रॉस करायचा होता गाईज, पण हाय स्कोर झाला या ग्राउंडला 167 म्हणजे 167. तर आता त्यांचे कॅप्टन आले. बघूया आता परत बुमराला एक ओव्हर दिली पाहिजे. मजा आहे. प्रेशर आहे ना, प्रेशर. कोहली 0 आणि बाकीचं काय. तर गाईज बोलायचं म्हणणं आहे, मॅच अजून वर गेलेली आहे कारण की 1 विकेट अजून आले आणि मिडल ओव्हर आले. 13 ओव्हरला मी 100 नाही आले. काय बोलतो, या ओव्हरला होते 100. बघू बॉलर कोण आहे. मला वाटतं स्पिनर असेल ना. भावाला दिले ओव्हर बाय. भावाला 1 ओव्हरला 8 मारले, काही जास्त नाही मारलं. 42 बॉल 73 बाय. तर भावा आता 1 विकेट काढली ना, भावा चमकणार तू भावा. हा बुमरा. ए बुमरा बाहेर काय करतोय यार. बुमरा आपला रन पण देतोय. एकच काढलाय. स्लो धावले पहिले. चालते. बघूया 41 बॉल मध्ये 72. 41 बॉल 72 आणि बुमराच्या 2 ओव्हर अजून बाकी. वॉशनी मिलन काढले 1 ओव्हर. तर बघूया काय होतं माहिती का. आपण इथंच आहे, मी पण इथंच. काय बोलतो लास्ट पर्यंत मॅच 100%. हा एकटा आरसीबी 2 विकेट गेले 6. तर कुठलाही चेहरा तो आहे. मुंबई आणि मी पण इकडे मुंबई. आता दीपक चेहर आला भाई. आता बघूया भाई, ह्याला विकेट पाहिजे. आता ते सिग्नल आता बघूया जरा. विकेट गेलं. कोण हारणार? हा ना. थांबा रिव्ह्यू बघा. पहिला बॉल रिव्ह्यू बघा कायच रिव्ह्यू. अरे 6 बोलतोय सीझन काय नाही. आउट आहे. ती पहिलीच कॅच पकडली असती तर आता एवढं नसतं झाला हंगामा. कुठे बघा मग फेकला. ए भाई ब्लॉक येईल. बाहेरचा. आऊट आहे. क्लिअर आऊट आहे भाई. तिलंगीच बोला. शाबाश दिलं. 1 नंबर. तू ऍक्टर राहिले यावेळी. आऊट झाला भाई. आऊट झाला फायनल. आमच्या चौघांवर बारीक होत्या. काय करतोय यार इकडे मुंबईवाले टीम. मला आरसीबी जिंकणार का. हे सगळे एक्स्ट्रा वाईट आणि नोचा परिणाम आहे. काय बोलतो. हा भावाला ओढच नाही. भावाला ओढच नाही. एवढा बेकार बॉल टाकला ना. एवढा बेकार बॉल रे. गाईस काय होते की काय. भाई कडक मॅच झाले. मला वाटते सुपर ओव्हरला जाते की काही मॅच. थांब आवाज वाढवतो बघा. इकडे मंत्र जपायला लागलाय. काय गरज आहे. फक्त बाउंड्री 6 नको. फक्त वाईट नको टाकू बाबा. तुला 5 नाही पण नको. वाईट नको टाकू. बॉल टाकताना भेटू यार. भावया प्लीज. गाईज 1 बॉल 2. 1 बॉल 2. 1 बॉल 2. देवा ही मॅच मुंबईची. अरे हारले यार.
आवाज येत नाही याचा पुढे. तो बॉल पकडायचा होता भावालाच. भाई तुम्हाला पांढरे एकट्याने मॅच काढली भाई. भावाने घालवली मॅच. एक बॉल 6 बॉलला 15 रन होते. एक पण 6 नाही आणि एक पण 4 नाही आलाय. 6 आलाय. यावर हा एक मारला बोल. पोचलाय मी पोचलाय. फुल पोहोचलाय. अरे पण तू भावालाच बॉल पकडायचा आहे. नाही पकडत आहे, कशाला अरे नाही भाई, पंजाब मारणार तरी पण. बॅट सोडले नाही बॅट सोडले बॅट सोडले. बॅट सोडले. नाही चिटिंग आहे बॅट सोडले चिटिंग आहे. बॅट सोडले चिटिंग आहे. थांब थांब. चिटिंग आहे. नाही थांबा गाईस, काय पण होऊ शकतं. चिटिंग बॅट नाही कोणाची बॅट पाच गेला. घे. अरे पण त्या भावाला पकडायचा होता तो बॉल. एकच रन गेला असता ना. या रसिक सलामने मॅच काढली यार. बॅट सोडली पहिली, नंतर बॅट पकडली. नॉट आउट आणि आरसीबी विन. नॉट आउट. चला, मुंबई हारली आणि अशा प्रकारे हार्दिक पांड्याच्या कृपेमुळे मुंबई इंडियन्स बाहेर. मित्रांनो, अशा प्रकारे मुंबई फायनली हारले. एवढा सपोर्ट करून, एवढं सपोर्टर असून गोल्याने आमच्या पिऊनी एकट्यानेच बाजी नडली. जसा कुणाल पांड्याने एकट्यानेच नडलेला आहे मुंबई इंडियन्सला आणि छान प्रकारे मॅच जितवली. एफर्ट्स छान आहेत. दुखापत झाली पण त्यांनी मॅच एकदम हातात आणून दिली. पण भावा, काय मॅच घालवलीस. अश्विन कुमारला घ्यायला पाहिजे होतं, त्या स्पिनरला घेऊन ठेवला यादवला. त्याला बॉलिंगच नाही दिले. चला, आता मुंबई बाहेर. तर चला, आजचा ब्लॉग आपला असंच झालेला आहे IPLच्या मॅचवर. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.